या व्हिडिओमध्ये आपण सॉईल मेकॅनिक्स या सब्जेक्टमधील प्रॉपर्टीज ऑफ सॉईल या चॅप्टरवरील मोस्ट इम्पॉर्टंट रिपीटेड झालेले क्वेश्चन बघणार आहोत, जे येणाऱ्या WRD एक्झामसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर क्वेश्चन 1, इफ द पोरोसिटी ऑफ सॉईल सॅम्पल इज अ 0.6 देन द व्हॅल्यू ऑफ वॉइड रेशो विल बी. तर पोरोसिटी 0.6 असेल तर व्हॅल्यू ऑफ वॉइड रेशो विचारलेलं आहे. तर पोरोसिटी आणि वॉइड रेशोमध्ये रिलेशन माहीत असणे महत्त्वाचे आहे. तर पोरोसिटी आणि वॉइड रेशोमधले रिलेशन आहे की वॉइड रेशो इज इक्वल टू पोरोसिटी डिवायडेड बाय 1 मायनस पोरोसिटी. सो द करेक्ट आन्सर आहे की ई इज इक्वल टू 1.5. सो पोरोसिटी इज इक्वल टू 1.5. ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर. If the porosity of soil sample is 0.3 then the value of void ratio will be. आता porosity दिलेली आहे आणि void ratio विचारलेला आहे. तर void ratio is equal to porosity upon 1 minus porosity. तर करेक्ट आन्सर याचे आहे ऑप्शन नंबर बी 0.43. Soil sample, question number 3, soil sample with specific gravity x has a mass specific gravity of 1.75. Assuming the soil to be perfectly dry, if the void ratio is 0.55 then value of x will be. तर x ची व्हॅल्यू विचारलेली आहे. यामध्ये आपल्याला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काढायची आहे. मास स्पेसिफिक ग्रॅव्हिटी दिलेली आहे 1.75 आणि वॉइड रेशो दिलेला आहे 0.55. तर मास स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वॉइड रेशोवरून आपल्याला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काढायची आहे. तर ड्राय युनिट वेटचा फॉर्म्युला इथं ड्राय युनिट वेट इज इक्वल टू स्पेसिफिक ग्रॅव्हिटी इंटू युनिट वेट ऑफ वॉटर अपॉन 1 प्लस वॉइड रेशो. तर ड्राय युनिट वेट अँड अपॉन युनिट वेट ऑफ वॉटर इज इक्वल टू ग्रॅव्हिटी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी अपॉन 1 प्लस वॉइड रेशो. तर मास स्पेसिफिक ग्रॅव्हिटी इज इक्वल टू मास स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला आहे GM इज इक्वल टू युनिट वेट ऑफ ड्राय युनिट वेट अपॉन युनिट वेट ऑफ वॉटर. तर GM इज इक्वल टू G अपॉन 1 प्लस E. तर GMची व्हॅल्यू माहीत आहे 1.75 इज इक्वल टू G 1 अपॉन वॉइड रेशोची व्हॅल्यू माहीत आहे. तर G इज इक्वल टू 2.71. इज करेक्ट आन्सर. Option number C. A soil sample with specific gravity 2.6 has a mass specific gravity 1.75. Assuming the soil is perfectly dry, the void ratio value. तर तिथं void ratioची व्हॅल्यू विचारलेलं आहे. तर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी दिलेला आहे, मास स्पेसिफिक ग्रॅव्हिटी दिलेला आहे आणि वॉइड रेशोची व्हॅल्यू विचारली आहे. तर मास स्पेसिफिक ग्रॅव्हिटी इज इक्वल टू स्पेसिफिक ग्रॅव्हिटी अपॉन 1 प्लस ई. हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. या फॉर्म्युलावरती बरीच क्वेश्चन विचारले जातात. तर याचं वाईट आन्सर आहे 0.49. ऑप्शन सी. If the void ratio of soil sample is 0.6 then the value of 2 into porosity will be. 2 into porosity ची व्हॅल्यू. पोरोसिटी इज इक्वल टू वॉइड रेशो अपॉन 1 प्लस वॉइड रेशो हे रिलेशन आहे. याच्यावरून आपल्याला पोरोसिटीची व्हॅल्यू करायची आहे. तर पोरोसिटीची व्हॅल्यू ही 0.375 येते. त्याला मल्टिप्लाय बाय 2 केलं तर 0.75 येते. हे रिलेशन खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरून आन्सर आहे 0.75 येते. So correct answer is D. Question 6, a sample of dry soil weight 68 gram. The void ratio of the soil sample, if the volume of soil sample is 40 ml
and the specific gravity of the solid is 2.65 will be the firstly पहिल्यांदा आपल्याला गिवन डाटा बघायचा आहे की ड्राय वेट दिलेला आहे 68 ग्रॅम, वॉल्यूम दिलेला आहे 14 ml आणि स्पेसिफिक ग्रॅव्हिटी दिलेला आहे 2.65. तर ड्राय युनिट वेटचा फॉर्म्युला आहे ड्राय वेट अपॉन वॉल्यूम. तर 68/40 इज इक्वल टू 1.7 ग्रॅम पर cc हे आपलं ड्राय युनिट वेट आलं. ड्राय युनिट वेटचा फॉर्म्युलाचं रिलेशन आहे ड्राय युनिट वेट इज इक्वल टू युनिट वेट ऑफ वॉटर इंटू स्पेसिफिक ग्रॅव्हिटी अपॉन 1+e. तर याच्यावरून आपल्याला ईची व्हॅल्यू मिळेल 0.56. तर करेक्ट आन्सर इज 0.56, ऑप्शन नंबर बी. The porosity of soil sample is 0.5, then the value of void ratio will be. तर porosity दिलेली आहे, तर void ratio is equal to porosity 1 minus porosity. हे रिलेशन आहे, या रिलेशनवरून आपण void ratioची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी. A soil specimen has a water content of 12% and unit weight of 25 kilonewton per meter cube. आता इथं देताना त्यांनी वेट दिलेलं आहे, तर ड्राय दिलेलं नाही आहे, वेट दिलेलं आहे, म्हणजे बल्क युनिट वेट आहे आणि ड्राय युनिट वेट काढायचं आहे. तर ड्राय युनिट वेट गॅमा डी इज इक्वल टू गॅमा बल्क अपॉन 1 प्लस युनिट वेट ऑफ वॉटर. आपलं गॅमा बल्क दिलेला आहे 20.5 अपॉन 1 प्लस, आता हे पर्सेंटेज आहे, त्यामध्ये फ्रॅक्शनमध्ये करायचं, तर 0.12. तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन सी 18.30. तर आपल्याला हे रिलेशन खूप महत्त्वाचं आहे की गॅमा डी इज इक्वल टू गॅमा बल्क अपॉन 1 प्लस वॉटर कंटेंट. Question 9. A soil specimen has a water content 10% and unit weight of 20 kN. The dry unit weight will be the same question आहे, फक्त व्हॅल्यू चेंज आहे. गॅमा डी इज इक्वल टू हे आहे ते बल्क युनिट वेट आहे, सो 20/1 प्लस 0.1. तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते 18.18, ऑप्शन सी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. Question 10. A soil specimen has a water content 25% and unit weight 21%. The dry unit weight will be. बऱ्याच एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलेलं आहे म्हणून घेतलेलं आहे, तर फक्त व्हॅल्यू चेंज झालेले आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे 16.80, ऑप्शन ए. Question 11. Which one of the following is a classification of soil if the degree of saturation of soil mass is 0? Degree of saturation जर 0 असेल तर सॉईलचं क्लासिफिकेशन काय असतं, तर सॉईलचं क्लासिफिकेशन असतं ती ड्राय सॉईल असते. डिग्री ऑफ सॅच्युरेशन, तर ऑप्शन करेक्ट आन्सर असणार आहे ए. तर डिग्री ऑफ सॅच्युरेशन म्हणजेच व्हॉल्यूम ऑफ वॉटर बाय व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स इंटू 100. डिग्री ऑफ सॅच्युरेशनची जी रेंज आहे ती इज इक्वल टू 0 टू इज इक्वल टू 100 असते. तर डिग्री ऑफ सॅच्युरेशन एस इज इक्वल टू 1 असेल तर ते फुल्ली सॅच्युरेटेड असतं आणि डिग्री ऑफ सॅच्युरेशन इज 0 असेल तर ती ड्राय सॉईल असते. त्यामुळे ऑप्शन ए इज करेक्ट आन्सर. डिग्री ऑफ सॅच्युरेशन इज 0. क्वेश्चन 12. अ सॉईल स्पेसिमन हॅज अ वॉटर कंटेंट 20% and unit weight 18 kN per meter cube. पाहिजे. द ड्राय युनिट वेट विचारलेलं आहे. तर याचं करेक्ट आन्सर जे असणार आहे ते 15 असणार आहे. सेम फॉर्म्युला ड्राय युनिट वेट इज इक्वल टू बल्क युनिट वेट अपॉन 1 प्लस वॉटर कंटेंट. Void ratio of soil mass can be.
void ratio is equal to व्हॉल्यूम ऑफ voids अपॉन व्हॉल्यूम ऑफ सॉलिड असतं. व्हॉल्यूम ऑफ voids अपॉन व्हॉल्यूम ऑफ सॉलिड असतं आणि void रेशोची व्हॅल्यू ही ऑलवेज ग्रेटर दॅन 0 असते. सो never be greater than unity, be less than 0, take any value greater than 0. Option C is the correct answer for this question. Take any value greater than 0. A soil has a bulk density of 20 kilonewton per meter cube and water content 10%. The value of dry density. Repeat question. फक्त व्हॅल्यू चेंज आहे, कारण बऱ्याच इंजिनिअरिंग सर्व्हिस असेल, ESC, SSC, GE, PWD, WCD ह्या बऱ्याच एक्झाममध्ये हा क्वेश्चन रिपीट झालेला म्हणून घेतलेला आहे. तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन बी आहे. A sample of dry soil weight 55 gram and void ratio of the soil sample if the volume of a soil sample 45 ml and the specific gravity of solid is 2.7 will be. तर यामध्ये आपल्याला फर्स्टली ड्राय युनिट वेट काढावं लागणार आहे. त्यानंतर ड्राय युनिट वेट काढल्यानंतर हे वेट ऑफ ऑन व्हॉल्यूम, वेट ऑफ ऑन व्हॉल्यूम आहे 1.22. त्यानंतर गॅमा डी इज इक्वल टू स्पेसिफिक ग्रॅव्हिटी इंटू युनिट वेट ऑफ वॉटर अपॉन 1+E हा फॉर्म्युला वापरून आपल्याला ईची व्हॅल्यू मिळेल, जी की आन्सर येते ऑप्शन डी 1.21. तर ड्राय युनिट वेट इज इक्वल टू ड्राय वेट अपॉन व्हॉल्यूम. इफ द पोरोसिटी ऑफ सॉइल सॅम्पल इज 0.25 देन व्हॅल्यू ऑफ void रेशो विल बी. पोरोसिटी दिल्या void रेशो काढा सांगितलं, हे रिलेशन वापरून आपण void रेशो काढू शकतो. तर ऑप्शन ए इज करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन 0.33. If the degree of saturation of a partially saturated soil is 60%, then the air content of the soil is. इथं डिग्री ऑफ सॅच्युरेशन दिलेलं आहे, S इज इक्वल टू 60% म्हणजेच 0.6 आणि डिग्री ऑफ एअर कंटेंट विचारलेलं आहे. तर डिग्री ऑफ सॅच्युरेशन प्लस एअर कंटेंट इज इक्वल टू युनिटी हे रिलेशन आहे. तर याच्यावरून आपल्याला एअर कंटेंट हा 0.4 निघतो. सो ऑप्शन ए इज करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. डिग्री ऑफ सॅच्युरेशन प्लस एअर कंटेंट इज इक्वल टू 1 युनिटी किंवा 100%. तर याच्यावरून एअर कंटेंटची व्हॅल्यू ही 0.4 आहे. क्वेश्चन 18. A soil sample with a specific gravity 2.7 has a mass specific gravity y and assuming the soil to be perfectly dry, if the void ratio is 0.62 then the value of y will be the. तर आपल्याला माहीत आहे रिलेशन मगाशीच आपण बघितलेलं होतं, त्याचवरून काढायचं आहे. तर ऑप्शन ए इज करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. GM इज इक्वल टू GO अपॉन 1 + void रेशो या रिलेशनवरून फाइंड आउट करा. When the degree of saturation is 0, the soil mass under consideration represent. the degree of saturation 0 असेल तर soil mass कोणत्या प्रकारचं असेल. तर डिग्री ऑफ सॅच्युरेशन 0 आहे म्हणजे ती सॉईल ड्राय आहे आणि ड्रायमध्ये फक्त सॉईल आणि एअर असते, त्यामुळे 2 फेज सिस्टीम आहे विथ सॉईल अँड एअर. सो ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. सॉईल ड्राय आहे, ही 2 फेज सिस्टीम आहे, त्याची डायग्राम आहे. हे सॉलिड आहे आणि हे एअर आहे, 2 फेज सिस्टीम विथ सॉईल अँड एअर. Last question, which of the following is the correct formula of calculation of porosity
So porosity is a formula actually like porosity is equal to volume of void upon total volume. It's the correct form. So याचं आन्सर आहे व्हॉल्यूम ऑफ voids upon total volume, ऑप्शन ए. Thanks for watching, and for more videos subscribe my YouTube channel.